stating that there's a robbery, the door is opened. After which I came. Now the police are investigating. We have not gone inside the office. There was about 2 lakh worth cash inside the office, which we had withdrawn yesterday for the purpose of labor payment. Around 75,000 कॅश माझे गेले, 2 ड्रॉवरान आपल्या माझे कॅश आणि लॅच लागले आलेली असली पण त्याच्याने ते हे ओपन करून येले आणि याची लागलेली असली सकाळी पुढे येले त्यांना लॉक लागलेले असलेले लॉक लागलेले असले आणि नॉर्मली ओपन केले आणि ज्यांना ड्रॉवराकडे गेलो त्यांना कळले की सगळे ओपन असलेले, ड्रॉवर ओपन असलेले, मागे दुसरं ड्रॉवर ओपन असलेलं आणि एक ड्रॉवर मोडलेलो असा. पुलिस आम्ही कळले इमिडिएटली, आम्ही वास्को पोलीस स्टेशन आम्ही कॉल केले, त्यांना त्याने येता म्हटले, मागीर आम्ही 100 नंबरच्या कॉल केले आणि पुलीस इमिडिएटली येयले. लॉक काढले, ओपन केले, पहिले मीटर ऑन केलं, मागीर सगळे ओपन केले. हे दार ओपन करीत जाल्यार सगळे अशेंच आसलेले पडलेले. मागीर आमी भायर गेलीत, एकनाथ सरांक सांगले अशें जालें म्हणून.